नाशिक आणि निवडणूक याबद्दल तर बोलूया, पण आपण सध्याच्या करंट पेगपासून सुरुवात करूया. आणि हा करंट पेग आहे तो म्हणजे छगन भुजबळ. भुजबळ हे शिवसेनेत जाणार की नाही, जाणार की नाही याच्यावर खूप चर्चा झाल्या. अखेर काल उद्धव ठाकरेंनी असं सांगितलं की नाही, नाशिकच्या माझ्या कार्यकर्त्यांची मी इच्छा पाळीन आणि भुजबळांचा दरवाजा त्यांनी बंद केला आहे असं दिसतंय. अजून काही कन्फर्म नाही. काय वाटतं, भुजबळ शिवसेनेत जाऊ शकतात, नाही जाऊ शकत, काय होईल? नाही, जसा प्रश्न तुम्हाला पडलाय तसाच आम्हाला पण पडलेला आहे की नेमके भुजबळांच्या शिवसेना प्रवेशाच्या बातम्या नेमक्या कुठून ओरिजिन झाल्या हे हा प्रश्न आहे सगळ्यांचा. कारण त्याला कुणी ऑफिशियल दुजोरा देत नाही, स्वतः भुजबळ देत नाहीत, शिवसेना देत नाही, आणि त्यामुळं हे नेमकं कुठून सुरू झालं याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे दबावगट, कदाचित प्रेशर टॅक्टिस असेल, कदाचित भुजबळांना राष्ट्रवादीवरती दबाव टाकायचा असेल, भुजबळांना कदाचित शिवसेनेमध्ये एक संभ्रमाचं वातावरण तयार करायचं असेल, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे दोन चार इच्छुक आहेत आणि ते तगडे आहेत, त्यामुळे कदाचित बऱ्याच गोष्टी असू शकतात, या पॉसिबिलिटीज आहेत सगळ्या. पण भुजबळांच्या भोवती केंद्रित निवडणूक होण्याची सुरुवात खरं तर इथंपासून झाली असं म्हणता येईल. ॲब्सोल्युटली, म्हणजे अनेक वर्ष भुजबळ हे महाराष्ट्राच्या राजकारणातून थोडे बाजूला गेले होते, आता सडनली पुन्हा एकदा भुजबळ आलेले आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला, भुजबळ आणि शिवसेना आणि या सगळ्या चर्चा, ही परस्पर अन्योन्य जी प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, की बेसिकली शिवसेनेलाही एका खंबीर अशा नेतृत्वाची गरज आहे आणि भुजबळांना देखील कूच बदलल्याशिवाय, राजकीय कूच बदलल्याशिवाय त्यांचं करिअर त्यांना ब्लॉक होऊ द्यायचं नाही आहे असा एक विषय आहे. तर भुजबळांचा शिवसेना प्रवेश हा निश्चित झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी काल परवा जो सिग्नल दिलेला आहे, त्यांनी असं तर म्हटलेलं नाही की आम्ही भुजबळांना घेणारच नाही. पण तुम्हाला वाटतं की भुजबळ हे सेनेत जातील? कारण भुजबळांनी सेनेत जाणं हे म्हणजे नाशिकचे कार्यकर्तेच नाही तर महाराष्ट्रातले कार्यकर्ते शिवसेनेचे हे एका वेगळ्या दृष्टीने बघतात. कारण हेच छगन भुजबळ ज्यांनी बाळासाहेबांना तुरुंगाचा रस्ता दाखवला होता आणि त्यामुळे अनेक जण भुजबळांवर नाराज आहेत. पूर्वीचे शिवसैनिक पण आत्ता काही शिवसैनिकांना फार काही भुजबळ प्रिय आहेत असं वाटत नाही. कालापवय झालेला आहे ही निश्चित आहे, पण भुजबळांसाठी नॅचरल पार्टी जी म्हणतात ती म्हणता येईल ती शिवसेना आहे. आणि स्वाभाविक आहे, त्यांनी आधी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करून बघितला पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना नाकारलं, ही देखील एक बातमी आहे. पण उद्धव ठाकरेंचा बऱ्यापैकी त्यांच्यासाठी सॉफ्ट कॉर्नर आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसतील. आणि या निवडणुकीतच नाही, म्हणजे 2014 आपण बघतोय सगळीकडे आयाराम गयाराम हे सुरू आहे, तुम्हाला काय वाटतं? मुळामध्ये असं आहे की भुजबळ जाणार की नाही ह्या चर्चा आहेत की अफवा, पण मुळामध्ये आपण जेव्हा असं म्हणतो की राईचा पर्वत होतो तेव्हा मुळात राई असावी लागते. ज्या अर्थी नाशिकमध्ये सोडा, पहिल्यांदा भुजबळांना घ्यायचं म्हटल्यानंतर पहिलं आंदोलन मुंबईत झालं, त्या अर्थी कुठंतरी या चर्चांना कुठंतरी काही आहे, तथ्य आहे, त्याच्याशिवाय ह्या सुरुवात झालेली नाही. भुजबळांनी ठीक आहे नाकारलं तर सुरुवात कोणीच करत नाही सांगून, जे होतं ते प्रत्यक्ष बघावंच लागतं आणि मग सांगावं लागतं की सस्पेन्स होता तो नंतर होतोच. आणि आजची जी परिस्थिती पाहिली, सरदर्शन म्हणाले की भुजबळ थेट येवल्यातून होणारा विरोध, त्यांच्या मुलांना होणारा विरोध, एकंदर राष्ट्रवादीचं असलेलं स्थान आणि सध्याची एकंदर बघितलेलं राजकारणाचे कूस, तर ते बघता ते प्रवेश करतील असं करणार नाही असं काही वाटत नाही सध्या तरी, असं वाटत नाही. पण ही चर्चा सुरू कशी झाली आहे, म्हणजे भुजबळांनी सेनेत पुन्हा जाणं ही चर्चा नेमकी झाली कशी सुरू? मला तर असं स्पष्टपणे वाटतं की ही चर्चा ओरिजिनेट येवल्यातूनच झाली आहे. येवला म्हणजे भुजबळ झाली की ती केली गेली, केली गेली झाली आता मानेसर म्हणाल, तेच माझं तेच म्हणणं आहे की तशीच केली गेली असावी. धक्कादायक बाब अशी की ज्या येवला हे कर्मभूमी समजली जाते भुजबळांची, तिथंच त्यांना त्यांचाच समर्थक ज्या माणिकराव शिंदेनी भुजबळांना मुंबईहून येवल्यात आणलं, हातापाय पडून तुम्ही इथं उभे राहा, त्यांनी ज्यावेळेस आता तुम्ही थांबा आणि मला संधी द्या असं म्हणायला सुरुवात झाली, तिथून हे स्पार्क झालं असं मला वाटतं. आणि मी जर मी तिकडं जाईन जेणेकरून राष्ट्रवादीत काहीतरी कावज निर्माण होईल अशी त्यामागे भावना किंवा भूमिका असावी असं मला वाटतं. दुसरा एक पार्ट आहे, जर आपण थोडं मागे गेलो तर बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस असं सांगायचे की तुमचा हाजी मस्तान माझा अरुण गवळी, तसंच आत्ता उद्धव ठाकरे प्रत्यक्ष न बोलता असं सांगताय तुमचा नारायण राणे माझा भुजबळ, असं होऊ शकतं म्हणजे असं मला वाटतं. आणि राजकारणात काहीही घडू शकतं, सध्या कोणीही कोणत्याही पक्षात जाणं जायला तयार आहे, जाऊन परतही यायला तयार आहे, त्यामुळे भुजबळ जर परत शिवसेनेत आले तर त्यातही काही आश्चर्य वाटावं असं काही, म्हणजे यात काहीच आश्चर्य नाही. कारण 2014 जे आपण इनकमिंग आउटगोईंग पाहिलं आहे त्याच्यावरून आपल्याला योगेश दिसतंय की यावेळेसही काही होऊ शकेल. पण जर भुजबळ शिवसेनेत गेले, शिवसेनेला किती फायदा होईल आणि राष्ट्रवादीला किती मोठा फटका बसू शकतो? खरं म्हणजे मला तर असं वाटतंय की भुजबळांचा हा प्लॉट आहे, सुरुवातीला खडे टाकून बघायचे, पाण्याचे तरंग कसे येतात ते बघायचं आणि ते तरंगचे एकूण वातावरण बघून मग आपण ठरवायचं पुढे काय करायचं. आज सगळेजण निर्णय घेत आहेत, जो तो युतीमध्ये जातोय, मात्र त्यांनी हे पद्धतशीरपणे खडे टाकून बघितलेत,
वातावरण ते बघतायत, प्रतिक्रिया काय येत आहेत ते बघतायत, आणि मग त्यानंतर ते ठरवतील की आपल्याला आता काय करायचं आहे. त्यांनी हे लोकसभेच्या वेळेस पण केलं होतं, त्यांनी आत्ता पण केलं आहे. आता एकूणच पूर्ण कुटुंबाची जी काही प्रतिष्ठापणाला लागलेली आहे ती वाचवण्यासाठीची ही आजची तयारी आहे. जर ते शिवसेनेत गेले तर नक्कीच त्यांना फायदा होईल, कारण की आत्ताची परिस्थिती आपण बघितली तर युतीचा ओढा मोठ्या प्रमाणात आहे. निवडणुकीत येत्या विधानसभेमध्ये युतीच येईल असेच एकूण. पण युतीचा ओढा आहे की भाजपचा ओढा आहे? नाही, यामध्ये युतीचा भाजपकडे त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, पण आता शिवसेनेमध्ये त्यांची जातकुळी हे शिवसेनेतलीच असल्यामुळे त्यामुळे ते शिवसेनेशी आज म्हणजे संबंध त्यांचे चांगले आहेत करून ठेवले. त्यांनी किमान त्यांनी मधल्या काळामध्ये पुन्हा पंकज भुजबळांना गेल्या काळामध्ये त्यांनी मातोश्रीवर पाठवलं होतं, ती तयारी पूर्वीपासूनच होती. त्यांनी आधीपासूनच सगळा प्लॅन केलेला आहे, फक्त त्यांना आता ऑप्शन्स फायनल करायचे आहेत. विधानसभेमध्ये कोण किती पारड्यावर वजन टाकतं त्यानुसार त्यांचं होईल, पण त्यांचा फायदा शिवसेनेत गेल्यानंतर नक्कीच होईल आणि शिवसेनेलाही होईल, कारण शिवसेनेकडे एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटर नाही आहे. सरकार चालवण्यासाठी पुढच्या काळामध्ये जो एक खमक्या नेता पाहिजे, म्हणजे प्रशासन चालवणारा माणूस पाहिजे, तो माणूस तितकासा समर्पक शिवसेनेकडे नाही आहे. आणि पुढच्या काळात भाजप हे शिवसेनेसमोर आव्हान असणार आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की छगन भुजबळ हे त्यांच्यासाठी फायद्याचे. म्हणजे सत्ताधारी पण हे विरोधक पण ते, त्याच्यामुळे शिवसेनेला त्याचा जास्त फायदा होईल. वैशाली बालाजीवाले मॅडम सुद्धा आहेत, देशदूतच्या संपादक आहेत मॅम. पण जसं मी योगेशला सुद्धा विचारलं, राष्ट्रवादीला याचा किती मोठा मग फटका बसू शकतो? डेफिनेटली राष्ट्रवादीला फटका तर बसेलच, कारण की जर का भुजबळ शिवसेनेत गेले तर राष्ट्रवादीकडला एक स्ट्रॉंग नेता हा डेफिनेटली त्यांच्याकडला जाईल, मोठा नेता आणि जनाधार असलेला आणि ज्याला खूप चांगलं कळतंय, म्हणजे ज्याला आपण म्हणतो एक मुत्सद्दी नेता, एक श्रूड पॉलिटिशियन, असा कळणारा नेता जर का राष्ट्रवादीमधनं गेला. आताही आपण बघितलं तर राष्ट्रवादी इज स्ट्रगलिंग, म्हणजे त्यांचे बरेचसे लोक इकडे तिकडे जात आहेत, त्याच्यात भुजबळ जाणं हा डेफिनेटली हा राष्ट्रवादीला होणारा लॉस निश्चितच होईल. नाशिकच्या राजकारणावर याचे नेमके काय पडसाद होतील, आणि नाशिककडे जर आपण एकूण पाहिलं तर याचे काय नेमके दुर्गमी परिणाम होतील की शॉर्ट टर्म होतील, काय होतील? नाही, मगा आपण जे बोलत होतो की नाशिक महत्त्वाचं काय आहे राज्याच्या राजकारणामध्ये, त्याचं कारण असं आहे की राज्याच्या राजकारणावरती इम्पॅक्ट घडवणारे जे जे कंपोनंट असतील ते नाशिकशी रिलेटेड आहेत. अगदी, म्हणजे तो काँग्रेस राष्ट्रवादी असो, भाजप शिवसेना असो, किंवा अगदी मनसे असो, इश्यूज जे आहेत राज्यभरातले ते सगळे नाशिकशी संबंधित आहेत. शेतीचा प्रश्न मोठा आहे, तर शेतीचं केंद्रस्थान नाशिक, कारण ते जो संप वगैरे झाला होता त्याचं ईपी सेंटर नाशिक होतं, आणि त्यामुळं अशा वेळेला गेले किमान एक 20-21 वर्षे या भागावरती प्रभाव ठेवलेला असा नेता जर तो शिफ्ट होत असेल एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये तर नाशिकच्या राजकारणावरती मोठा परिणाम होईल. आत्ता डिव्हिजन नाशिकचं असं आहे की शहर भाजपच्या ताब्यात आणि ग्रामीण शिवसेनेच्या ताब्यात असं डिव्हिजन आहे. आणि यावेळेला ज्या वेळेला भुजबळ येतील त्यावेळेला त्याचा शहरावर परिणाम होईल, ग्रामीण भागावरचा परिणाम होईल, आणि त्या दोन्हीमध्ये, आणि हे एक मोठं रिजनल सेंटर आहे, त्याचबरोबर खूप वेगवेगळ्या अंगाने नाशिक महत्त्वाचं आहे, आणि त्यामुळे भुजबळ अशा पद्धतीनं जर त्यांनी निर्णय घेतला तर निश्चितपणे त्याला एक इम्पॅक्ट होईल नाशिकच्या राजकारणावरती. कारण भुजबळांचं आत्तापर्यंतचं कारकीर्द जी आहे ती सत्तेमध्ये ते आहेत आणि म्हणून नाशिकचा विकास झाला किंवा तसा क्लेम करतायत हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. नाहीतर पुन्हा सत्तेजवळ गेले तर नाशिकला फायदा पण होईल. पण सर, आपण नेत्यांबद्दल बोलतोय, मोठ्या या नेत्यांबद्दल बोलतोय, नाशिकनी या अगोदर बडे नेते दिलेले आहेत, पण आत्ता नाशिककडे आपण पाहिलं तर एक असा मोठा चेहरा नाही. मध्ये राज ठाकरे येऊन गेले, पण तो एक शॉर्ट स्टिंट होती की काय असंच म्हणायला पाहिजे, पण काय नेमकं झालंय? जसं आत्ता भुजबळांचं बोललो, राज ठाकरेंचं काय झालंय, मनसेचं काय झालंय? राज ठाकरेंचं बेसिकली भ्रमनिरास हा एक मांडला. राज ठाकरे हे चांगले नेते आहेत, लोक जमवतात चांगले, ते चांगले क्राऊड पुलर आहेत, पण त्यांच्यात कंटिन्युटी नाही कुठल्याच विषयाची. त्यांच्यात कंटिन्युटी, गेल्या वर्षी ते आले पुन्हा सगळ्यांना भेटले, ग्रामीण भागात जाऊन आले, झोपडीतल्या लोकांबरोबर जेवले, ती भाकरी भाजी भाकरी बांधून घेतली, पण प्रत्येक गोष्टीचं इव्हेंट करणं या पलीकडे ते जात नाही. आणि त्यातला जो सिरियसनेस आहे कोणत्याही इश्यूजमधला तो तात्कालिक त्यांचा परिणाम घडवणारा असतो, त्याच्या पुढे ते जात नाही. त्यामुळे जसं नाशिकने त्यांना 3 आमदार दिले, महापालिकेची सत्ता दिली, पण त्यांना ती टिकवता आली नाही. त्यांनी चांगले कामं करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यातला सिरियसनेस, गांभीर्याचा अभाव आणि साधारणच एक कुठल्याही याच्यात हायरार्कीमध्ये तो पर्क्युलेट होतो. राज ठाकरेंचं विजन आणि खाली त्यांच्या कार्यकर्त्यांना विजनच नाही आहे, त्यांना फक्त राडा करणं एवढंच माहीत होतं, आणि त्यामुळे नाशिककर नाराज. राज ठाकरे दरवेळेस ब्लूप्रिंटची भाषा करतात प्रत्येक भाषणामध्ये. या अगोदर सुद्धा त्यांनी म्हटलेलं की ब्लूप्रिंट, मी महाराष्ट्राची ब्लूप्रिंट मांडली आणि मग ती लोकांनी पाहावी, पण त्या ब्लूप्रिंटचा म्हणजे नाशिकच्या जनतेवर असू दे किंवा इतरही सगळीकडे कुठेही उपयोग झालेला दिसत नाही. ते फेल आहे किंवा ते गिमिक आहे? खरं म्हणजे गिमिकच आहे असं म्हणावं लागेल, कारण की ब्लूप्रिंट साकारली, दाखवली, लोकांसमोर ठेवली, पण ती प्रत्यक्षात उतरायला खूप कठीण होती.
आणि ती झाली नाही. आता स्मार्ट सिटीमध्ये पण सगळे प्रकार हेच आहेत, नेहरू नगर योजना असेल किंवा आत्ताची स्मार्ट सिटीची, या सगळ्या एक प्रकारच्या गिमिक आहेत मतदारांना फसवण्याच्या. पण प्रत्यक्षात कुठलाही विकास नाशिकमध्ये दिसला नाही. आणि नाशिकची जर आपण बघितलं, नाशिककरांची मानसिकता ही आहे की जर 5 वर्षात काम केलं नाही तर ते पुढच्या वर्षी त्या नेत्याला संधी देत नाही. हे महापालिकेत होतं, आमदाराकडे तर होणं, लोकसभेत सुद्धा होतं, तर तेच या ठिकाणी झालं. आणि एकदा ती विश्वासार्हता ढासळली तर नंतर नाशिककर पुन्हा त्याच्या वाट्याला जात नाही. म्हणजे महानगरपालिका स्थापन झाल्यापासूनच्या सगळ्या निवडणुकांकडे आपण जर लक्ष दिलं तर आपल्या असं लक्षात येईल की नाशिकचे लोक, विशेषतः शहरातले लोक, हे आपला कुणीतरी वाली, आपला कुणीतरी नेता याच्याकडे पाहून मतदान करतात. म्हणजे ज्यावेळेला भुजबळ फॉर्ममध्ये होते त्यावेळेला त्यांनी भुजबळांच्या मागं होते, राज ठाकरेंच्या वेळेला राज ठाकरेंच्या मागं होते. मागं आत्ता ना महापालिका निवडणुकामध्ये 2 वर्षापूर्वी अशा पद्धतीचं एक व्हॅक्युम तयार झालेला होता की नाशिकला कुणीच नाही. आणि त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलं की मी हे शहर दत्तक घेतलं आहे आणि नाशिकच्या लोकांनी त्यांना 67 नगरसेवक दिले 122 पैकी. पण आत्ता 2 वर्षातला फरक परिणाम असा आहे की त्यांनी जे दत्तक जे काही विधान केलं त्याचा कुठेही काही परिणाम दिसत नाही.